केलेला ताट बघून ना मनाक इतका बरा वाटता की तो कालचा उपासाचा जो त्रास आहे ना त्राण तो सगळं निघून गेला. असा वाटता की बघूनच पोट भरला होय ना गो. बरोबर. आणि उपास असलो ना काय जेवण जास्त जाणार सुद्धा नाही, कारण अगोदरच हे 5 भाजी बघून जी मजा येईल ना, मन असं तृप्त झाला स्वतः केलेलं जेवण आपल्या समोर. आणि त्यात हे मोदक मोदक बघून तर हळदीच्या पानांचा सुगंध सुटला ना तर आधी मोदकावरच माझा ताव जातो. आणि तसं प्रथेनुसार पहिलं मोदकच खावचो असता. बरोबर, कारण तो गणपतीक आवडता ना, त्याच्यामुळे आज पहिलो मान मोदकाचो. हे बघा मस्त मऊसूत गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया, उदीरवाला की जय. असा या भरलेल्या पानाचा नैवेद्य आम्ही गणपतीक दाखवतो. दरवर्षी दाखवतो न चुकता. एका पानात 11 एका पानात 21. पण ह्यो व्हिडिओ आम्ही आधीच केलो, हे आम्ही मगाशी पण सांगले आणि आताही सांगतोय. ह्यो पहिल्या दिवशीचो नैवेद्य. दर हा. 11 दिवसात आपण वेगवेगळे वेगवेगळे नैवेद्य करतो. सांगलंय तसं पहिला मोदकाचा बाईट मी भरवते सोनमला. कसं झालाय? यम्मी. टेस्टी झालाय. मस्त मऊ लुसलुशीत. मी तर अक्काच मोदक तोंडात टाकला. गणपती बाप्पा मोरया. चला आता आम्ही हा जेवण मनसोक्त मस्त असा उपास सोडतो आणि जेवतो. तोपर्यंत तुम्ही हे सगळे भाज्यांची मोदकाची सगळी रेसिपी बघून घ्यावा. गणपतीच्या पहिल्याच दिवशी आमच्याकडे लागतात 5 भाजे. गावी कसा असता सगळी अळी घालतात आणि त्या अळीची पडवळ वाली कारली भेंडी ही फुकटची भाजी आपण तोडून आणायची आणि करायची. आणि हय आम्ही विकत आणलं. सगळ्या सरोजनी काल जाऊन विकत आणल्या. त्याच्याबरोबर आपल्याला 2 नारळ लागतले, एक मोदकासाठी आणि एक भाजी आणि वाटपासाठी. हे 5 भाजी घेतलंय बघा. आपली पडवळ घेतलंय आणि ही वाली घेतलंय भेंडी आणि कारली. आणि आता त्याच्याबरोबर अळूची पाना ही पण काल त्याने आणल्या रात्रभर चांगली बावल्यानं. 5 भाजी असते तरी मालवणी लोकांना उसळ होई आज. मग हे उसळीसाठी हिरवे वाटाणे भिजत घातलं. तर भाजी म्हटल्यावर कांदे ते होयच. मग कांदे पण घेतलो. 1/2 किलोच्या वरतीच कांदे लागतले. आता आपण काय करायचं, हे पहिल्यांदा हे भाजी चिरू आहे. रात्रीच चिरून ठेवतात, पण आम्ही आज तुमका दाखवूया होणार चिरूक नाही. हा तुमका कांदे झोंबतले पहिले कांदे का कांदे कापून घेऊया, एका पाण्यात घालूया. कांदे पहिले चिरून घेऊ पाहिजे. ही छोटी छोटी तयारी पहिली केली ना तर जेवण करू काय वाटणार नाही. नाहीतर असा होता का जेवणाकच वेळ लागता भरपूर. आता तू काय कर, हे भाजीचे मी तोपर्यंत कुकर लावून घेतोय. त्यामुळे नारळ तरी फोडून जाया. पायच अशी शेंडी काढूची असता, कारण कात्ते वेळी ना सगळा मग ह्या बुसकट असताना हो आपल्या ताटात पडतलो. अरे आमचे सासरे सांगायचे की बायकांना या शेंडी सकट नारळ फोडतात होय, आणि होय. पुरुष या शेंडी काढून फोडतात. म्हणून आम्ही आपले सहसा आमका बाबा द्यायचीच नाही नारळ फोडू, तेच फोडून द्यायचे. काय असत तर सकाळी त्यांना सांगायचं पूजा झाली की पहिले नारळ फोडून द्यावा. पण आता त्यांच्या नंतर आता आम्हीच फोडतो. आमचे बापे जातात कामावर. नारळ फोडूची टेक्निक असते. आणि नारळाला यो देठ असताना इशीर त्याच्यावरच फटको मारायचो तर तुमचं नारळ बरोबर फुटतलो मधोमध आणि लवकर फुटतलो. हय खय मारलास ना तर 10 वेळा मारत राहिलास तरी फुटाचो नाही आणि वेड वाकडो. आणि नंतर किसताना नाकी न होत. बघा एका फटक्यात फुटलो नारळ. नाही हो, दुसऱ्या फटक्यात काय पण याच्यात जास्त पाणी असा का नाही बघा. असा तरी पाणी भरपूर नारळ पातळ वाटता. मालवणी लोकांना नारळाबद्दल बरीच माहिती असतात. पाणी भरपूर म्हटल्यावर नारळ पातळ निघालो. जास्त जर पाणी असा वाजला तर तो नारळ घेऊसारखं नुया बघा माझ्यासारखं घेतलास तरी काय नाही, नाहीतर माणसाला पाणी नसले नारळ दब आणि खराब पण असतं. ही वाल पुढून आणि मागून दोन्ही असे देठ मोडून घेऊये आणि मग अशी एक सर घेऊन ही वाल अशी चिरूय. जितकी बारीक होय तितकी बारीक बारीक ही वाल चिरून घेऊय. आता ही वाल अशी पूर्ण वाल मी चिरतलंय तोपर्यंत तुमका फक्त दाखव. आता त्याच्यानंतर ही भेंडी असा, ही भेंडी सुद्धा असं पुढचो यो देठ कापून टाकूया आणि मागचो यो देठ असं कापून टाकूया आणि भेंडी सुद्धा अशी बारीक बारीक कापून घेऊया. आता मी हे तांदूळ घेऊन येलंय. आधीच डाळ पण घेतलंय आणि वाटाणे सुद्धा घेतलंय. कुकरात आपल्या 3 गोष्टी लावले की बाकीची कामं होतील ना आपली. आता हे धुवून घेतलंय 2 पाण्यातून.
1 वाटी डाळ घेतलंय बारकी आणि हे 1 वाटीच वाटाणे भिजत घातलेले रात्री आणि आमका हे 2 ग्लास तांदूळ. वहिनी कुकर लायसर माझे हे कांदे टमाटर चिरून झाले. तर या सगळा माझा तयार करून झाला. त्याचबरोबर मी हे बघा पटकन असे भाजी सुद्धा बारीक बारीक चिरून घेतलंय. आता डाळ मी 2-3 पाण्यातून धुवून घेतलंय, तांदूळ पण, आणि त्यांच्या बरोबर पाणी ठेवलेलं आहे. आता डाळीत आपण हळद आणि जिरा घालून घेऊया. उकडते वेळी घातली की मग हे घालूक नको फोडणीत. पाव चमचा हळद घातलंय आणि 1 चमचा जिरा घालतोय. थोडासा जिरा आपण वाटून पण घातला ना तरी डाळीत चव मस्त येतात. आणि हे 2 हिरवे मिरचे घेतलंय कापून, ते पण उकडते वेळीच घालतलंय. आणि हो अर्धो टॅमॅटो. आता कधी पण कुकर लावते वेळी आपली डाळ आहे ना ही तळाकच ठेवायची. जर तुम्ही भात तळाक ठेवलास ना तांदूळ, तर तांदळाचा खाली मग काय होता, पाणी होता. कुकर लावूचं म्हटल्यावर कसरत असतं, आपल्याला सगळं उकडून घेऊ गोया ना, भात वयवा डाळ वय्या. आता ह्याच्यावर काही झाकण नाही ठेवलं तरी चालता. आणि आता आपण कुकर बंद करून घेऊया. थंय कुकर लाय तर माझं हे बघा बारीक सारीक मी कांदे टमाटर आणि या वाटपाक लागणारा आला लसूण सुद्धा चिरून घेतलाय. आणि हे 2 भाजी चिरून झाले, बाकी एवढा चिरूचा माझा बाकी हा. हे आता खोबरा मी कातून घेतोय. कुकर लावून इलंय तोपर्यंत आपला वाटाप आणि सारण करूचा ना. आता ह्या जा सफेद खोबरा ना ह्या भाजींका आणि मोदकाक होतला. आणि ह्या असा सफेद कातत जायचा आणि जेव्हा खोबरा काळा पडत येईल की त्या बाजूक घ्यायचा. ह्या का असा बाजूक करायचा आणि बाजूक दाखवते मी तुमका. पडवळची भाजी अशी साईटीन दोन्ही बाजून अशी कापून घेऊय, मग तिका मध्ये असं चीर देऊय. आणि ही जी मधली बिया असतात ती अशी काढून टाकूय. ही पडवळची भाजी कशी चिरूय, कशी मळूय, कशी फोडणीत घालूय ह्याचा सविस्तर व्हिडिओ स्नेहा वहिनीन दाखवल्या ना, तुम्ही नक्की बघून घ्या. ह्या बघा मी सांगले ना सफेद खोबरा असा ही बाजूक केलंय. आणि हे जे करड्यांचा काळा काळा खोबरा राहता ना तर आम्ही आता वाटपाक घेतलंय. आणि त्याच्याबरोबर ह्या सुक्या खोबरा पण मी घेतलंय. वाटपाक आपल्या सुक्या खोबरा व्हाया. हे कारला आता आपण कसं दोन्ही बाजूचे याचे देठ असे कापून टाकूय, मध्ये असे 2 भाग करून घेऊय. आणि नंतर याच्यात मध्ये चीर देऊन ह्यातले ते मधले बिया असत, हे जून बिया असत, हे आपण कसे काढून आहे म्हणून ह्यांका असा चमच्याच्या साह्यानं हे बियांका असा काढून टाकूया. आणि मग कारली चिरूय. आता हे बिया आपण काढून टाकले कारल्यामधले. आता ह्यांका बारीक बारीक आपण चिरून घेऊया. ही 2 भाजी एकत्र याच्यासाठी केल्या कारण ह्या दोन्ही भाज्यांका आपणा मीठ घालून पिळूचा लागता, तिसर कुकरचे शिट्टे होतं. थंय बघा कुकराचे शिटे पण झाल्यात. ह्या आता आपण वाटपाक घालूया. आणि हाती बरोबर मी गूळ पण घेतलंय चिरान. ह्या बघा खोबरा ना भाजीचा किती 4 भाजी आहेत ना आपल्या, त्याचा मी आता हे हयच ठेवतोय. बाकीचा मी तकडे घेऊन जातोय. मोदकाचा पण घेऊन जातात. हां मोदकाचा घेऊन जातोय. या बघा या भेंड्याच्या भाजी, या पडवळच्या भाजी, आणि ह्या कारल्याच्या भाजीक, अळूच्या भाजीत सुद्धा वया. हां आणि ह्या वालीच्या भाजीक. हे असे माझे खोबऱ्याचे वाटे मी काढून ठेवले म्हणजे नंतर कसा गाईच्या वेळेक नको. आणि ह्या वायच ठेवले या अळूचे गाठी करतलो ना ते का. खोबरा खाती सर माझे 3 शिटे हय झाले. मी आता गॅस बंद करतोय आणि हय आता कढई ठेवतोय. गॅस पेटवतोय. कढई तापली आपली. अर्धो चमचो तूप घेतलंय मी. ह्याच कढईत मग वाटप पण करूचा ना. आता ह्या खोबरा आपण मोदकाचा घेतला सारणात ता घेतोय. आणि ह्या गूळ अर्धी वाटी गूळ, मी अर्धी वाटी नारळाची घेतलंय पुरी, तर अर्धी वाटी गूळ घेतोय. गूळ पावसाचा कसा तवताता बघा. तर ह्या चांगला ढवळून घेऊया. गूळ आणि खोबरा एकजीव होईपर्यंत ना आपण ह्या चांगला मस्त ढवळून घेऊया. गॅस बारीकच ठेवायची की त्या खोबरा ना किती तुम्ही नॉनस्टिकची कढई घेतलास तरी बुडीत असतला. सारण झाला. आता अर्धो चमचो मी वेलची पावडर जी साखरेत आपण वाटवती ती घालतोय. आता मी गॅस घालवतोय आणि ह्या सारण ना मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतोय की त्या ह्याच गरम कढईत आपण वाटप करून घेऊया. ही अशी पानं आदल्या दिवशी आणून ना आपणाक बाव होई रात्रभर बाहेर ठेवून पानं धुवून आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आता ह्याची अळूची गाठिया करताना अशी ह्याका वळण घेऊ वय हातान उलटा धरूया पान. आणि याची सविस्तर रेसिपी आम्ही दाखयलू तरी पण तुमका एक दाखयत आहे. आणि नंतर ह्याका असा असा पीळ घालूय आणि मध्ये जशी वेणी खोवतात
तशी ह्याचो आंबाडा सारखा खोव होयो. हे बघा झाली गाठी. आता ही तुमका कशी धावती पळती रेसिपी जरा दाखवतोय. आज जरा थोडी घाई आहे ना उन्हान. आता ह्या मी सारण एका बाउलमध्ये काढून घेतलंय. ता माझा झाला. आता मी हे कांद्याची सरोजनी चिरून दिलेलं ते आणि मी आता वाटप करून घेते. कारण वाटप झाल्या माका थंय मोदकाची उकड पण काढूची आहे. कढई तापली आहे. मी आता हे कांदो घालून घेतोय. तसा आपण वाटप ठेवतो तयार करून, पण आता गणपतीसाठी कसा मग आपण ताजा वाटप घालायचा. देवाक केलेला वाटप नाही करायचा घालायचा कधी पण. हे बघा कांदो जर असो लाल झालो. याच्यात आता थोडा तेल घातलंय. बारको 1-2 चमचेच तेल वतलंय. तेलात वाच परतलंय की खोबरा घालतोय. गावी थोडाच करतात. गणपतीक रोजच्या रोज नवीन वाटप करूचा लागता. आता ह्या मी पटकन फिरून घेते. एकदा फिरवला तरी बारीक होतला. आता ह्या मी सुक्या खोबरा घेतलंय लगेच बघा. 1-2दा फिरवले लगेच बारीक झाला. आता ह्या पण मी घालतोय. खोबरा पण आपण सोनेरी रंगावर भाजून घेतला की झाला वाटप. तर थंड होईपर्यंत थंय मी आता पाणी ठेवतलंय मोदका उकडत. तर कोथमीर पण आपण ढवळून घेऊया. वहिनीचा तिसर मोदकाचं सारण आणि वाटण झाला तयार. आणि इतर माझा सगळी चिरण्याची तयारी पूर्ण झालेली असा. हय मी 1 ग्लास पाणी घेतलंय उकड काढूसाठी. आणि हय आपलं कुकर बघूया ते थंड झालं काय. कारण डाळ आणि ती पण फोडणीत घालूची आहे ना. मी आपली उकड काढून मोदक करूक बाजूक बसतलंय. तोपर्यंत हे सर्वच काय तर फोडणीत घालीत. मस्त हळूच ठेवलंय म्हणून काय हल्ला डुल्ला नाही. बरोबर सगळा रवला. वाटाणे आपले मस्त उकडलेत. तर हे हळूच काढून पया नाही तर सगळे लवणटले कुकरात. आपलं भात पण झालो आणि आपली डाळ पण उकडा नेली. तर एका कुकरात आपले 3 वस्तू चांगले 3 जिन्नस उकडा नेले. डाळ पण, वाटाणे पण आणि भात पण. भातावर ठेवूया झाकण नाही तर थंड होतलो तो. आता पाण्यात बघा चांगलं रटमटान कड इलो. आता ह्याच्यात आपण मीठ घालून घेऊया. अर्धो चमचो मीठ घातलंय आणि हो अर्धो चमचो तूप. की त्या मोदकाची उकड जर चांगली येली ना तर आपला मोदक पण मस्त सुबक आणि मऊ लुसलुशीत होतं. आणि उकडच चांगली करू करूया. आता ह्याच्यामध्ये आपण तांदळाचा पीठ घालायचा. 1 ग्लास पाण्यात मी 1 ग्लासच पीठ घेतलं म्हणजे 1.25 ग्लास पीठ घेतलंय. म्हणजे तुमची पूर्ण 1 वाटी पीठ. तर ह्या चांगला ढवळून घेऊया आपण. गॅस बंद नाही करायची, गॅस बारीक करायची. आता ह्या ना आपण पीठ घातला ना सगळीकडे झाला चमच्यान ढवळून की एका 2 मिनिटं तरी ढवळून घेतलं ना की गॅस घालवायची आणि झाकण ठेवायचा. तोपर्यंत काय तर पीठ आपला मुरात त्या पिठात. भाजीचा कचरा वगैरे होता ना तर मी आता बाजूची जागा मस्त अशी साफ करून घेतलंय. आता मला काय करूचा ही कारला आणि हे पडवळ हे 2 भाजी असत ना हे आपणाक मिठाच्या पाण्यात मळून घेऊचे असत. म्हणून काय केलंय मी ही मोठी परात घेतलंय. म्हणजे मोठ्या परातीत कसं भाजी माका व्यवस्थित मळू घेतली. ह्याच्यात हे अर्धा चमचा मीठ घालून मी आता ही भाजी मळते. आता ही भाजी आपणाक मळून घेऊ. ह्या भाजीवर मस्त असा पाणी सुटावया. म्हणजे ह्याचा जो कडूपणा असता ना तो थोडं कमी होता. अशी म्हण सुद्धा असा कडू कारला तुपात तळला साखरेत घोळला तरी त्या कडूचा कडू. तरी सुद्धा हे प्रयत्न थोडासा कडूपणा ह्याचा कमी करूचो. आता बघा का हळूहळू पाणी सुटाक लागला. माझा या वाटप आता मस्त वाटून झाला. आता आपण उसळ फोडणीत घालूया हिरव्या वाटाण्याची. आता हे बघा असा एका दोन्ही हाताच्या साह्यान असा मध्ये मुठीत दाबून ह्यातला पाणी काढून घेऊया. आणि ही भाजी अशी पिळून आपण कशी बाजूक ठेवूया फोडणीत घालण्यासाठी. जेवढं जोर काढून तुम्ही पाणी काढू शकतात तेवढा जोर देऊन ह्या कारल्यातलं पाणी काढून घेऊया. वहिनी असं म्हणता सत्व नाही जावचा गो सरोज. याचं फक्त कडूपणा जातलो. बिंदास पिळत या. आता ही आपली एक भाजी पिळून झाली. याचं पाणी असं ना ती तुमची स्नेहा वहिनी आहे ना ती पितली म्हणून ती एवढी मेंटेन ना. त्यांच्या सेहत का राज कारल्याचं पाणी. माका काय वाया घालूची सवय नाही म्हणून त्या सांगता तर करा. मी वायच पाणी पिते रोज नाही. तुम्ही म्हणशाल रोज पिते. माका काय डायबिटीस नाही. आता मी कढई तापली आपली तेल घालून घेते की त्या वाटाण्याची भाजी मी फोडणीत घालतले. कढीपत्त्याची 3-4 पानं घेतलंय
आणि थोडंसं कांदो बाई थोडंसं घालतोय की त्याच्या वाटपा खा आणि अर्धो टमॅटो हे बघा डावळून घेतला. आता ह्या मी आपली हिरव्या वाटाण्याची भाजी आहे ना उसळ ती करूची आहे ना म्हणून ह्या घेतोय करून पटकन. आता ह्या वाटप मी वाटून घेतलंय ता घालतोय. गॅस बारीक केलंय तर आपण चांगला परतून घेऊया आणि ह्याच्यात जातलो आपलं मालवणी मसालो 2 चमचे बारको चमचो आहे ना 2 चमचे घालतोय तो आपण परतून घेऊया. मसाले घालते वेळी आपण गॅस बारीकच केलेली आहे आधीच फोडणी घालते वेळी. आता वाटप मी 2 मिनिटं चांगला परतून घेतलंय तेलात. आता हे जे वाटाणे उकडून घेतलंय ते घालतोय पाण्यासकटच घालतोय. झाला. आता एका एक कढी लो आणि मीठ टाकला की आपली वाटाण्याची उसळ झाली. पडवळ आपण मिठामध्ये तशीच पिळून घेऊ जशी कारला घेतला. पडवळची भाजी आता आपण ह्या मिठामध्ये मळून घेऊ आणि नंतर मळल्यानंतर पिळू जसं आपण कारला पिळला. ही पडवळची भाजी कित्याक मळतात माहिती आहे तुमका? कारण ह्या पडवळच्या भाजीक ना थोडीशी खाज असता. ह्याचा जो वरची ही सालासारखी बाजू असा ना त्याका ही खाज असता म्हणून ही सुद्धा भाजी मळून घेऊ. ह्या बघा ह्या भाजीक सुद्धा पाणी सुटला. आता आपण ही का पिळून घेऊया. ही भाजी सुद्धा आपण कशी पिळून घेऊ दोन्ही हाताच्या पंजामध्ये अशी मुठीत दाबून. ते सर वहिनीचा झाला असताना सगळा जेवण अर्धा जेवण तरी करून त्यांचा झाला. आता फक्त रवले भाजीच. बघा ह्या गॅसवर डाळ घालूची आहे ना म्हणून भाजी मी ह्या गॅसवर घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मीठ घालतोय तशी भाजी होतच येईल. मीठ घातल्यावर परत ढवळतोय. आता ही भाजी आपली झाली. मी गॅस घालवतोय. आपली भाजी झाली आहे वाटाण्याची. आता मी हाय डाळ फोडणी घालते म्हणून बारीक टोप घेतलंय. कढीपत्ता आणि लसूण अशी बारीक करून घेतलंय. त्याच्याबरोबर जातली मोहरी पाव चमचो जिरा आणि जी डाळ आपण जी उकडून घेतलेली ती घालूची. तेल मस्त तापलेला. फोडणी मस्त बसली अगदी. फोडणीची डाळ आणि वाटपाची डाळ हे दोन्ही रेसिपी आपल्या परब किचनवर आहेत ते तुम्ही नक्की बघून घेवा. आता ह्याच्यामध्ये मी आपण मीठ घालून घेऊया अर्धो चमचो. मीठ झाला. आता मी हा खोबरा शिवरतोय कारण फोडणीच्या डाळीक वरसूनच खोबरा शिवरूचा असता. आणि ही आपली कोथिंबीर. चला डाळीक आता ह्या शिवरेपर्यंत कडपण इलो. मी आता गॅस रिकामी करून देते. सरोज आपले भाजी हय घालतला आणि मी आता ह्या सारण बिरण घेतोय. हय आता भाजी घालू घेतला. चला आता आपण भाजीत फोडणीत घालूची तयारी करूया. गॅस पेटायलाय. आता कढई आपली तापली. जरा वायच जास्तच तेल घालूया कारण आपण सगळे भाजे वाफर शिजवून घेतलो. कोणत्याच भाजीत आपण पाणी नाही घालूचो. सगळ्यात पहिला मी ही भेंडीची भाजी करून घेते. त्याच्यासाठी आपला हे तेल तापलेला असा. ह्याच्यात आपण आता हे बारीक चिरलेले कांदे घालूया. जवळजवळ अर्धो कांदोच मी वापरतले. आपण गॅस बारीक करून घेऊया. कांदे असे तेलात परतवून घेऊया. आता हे आपले कांदे वाईट तेलात परतून झाले. अर्धो टमाटर घालून घेऊया. एक हिरवी मिरची सुद्धा घालूया आपण फोडणीत. हे टमाटर आपण कसे नरम होईसर तेलात परतवून. आता आपले कांदे आणि टमाटर नरम झाले. ह्याच्यामध्ये आपण भेंडी परतवून घेऊया. आता एका परत आपण तेलात ढवळून घेऊया. ह्याच्यात आता वाईटची हळद आणि वाईटचा मसाला सुद्धा मी घालतले. भेंडीची भाजी बुळबुळीत होता. उन्हात मी रात्री आणलंय ते का व्यवस्थित धुतलंय मगे पुसून ठेवलंय आणि मगे सकाळी चिरलंय. त्याच्यामुळे ही बुळबुळीत होऊची नाही. ही एक दुसरी पद्धत आहे. दुसरी पद्धत तुमका सुद्धा सविस्तर रेसिपी दाखवतलो. आता ह्याच्यात थोडीशी हळद आणि मसाला सुद्धा आपण घालून घेऊया. तुमका सविस्तर रेसिपी आम्ही परब किचनमध्ये नक्की दाखवतलो. आता ही ढवळून ठेवली की आता मी एका बारीक गॅसवर ठेवतं शिजासर. आता ही उकड आपण परातीत काढून घेऊया. वायच गरमच असते वेळी ही मळत होई. थंड झाली की काय काम नाही त्याचा. मग
ही बघा वायच वायच वाफ पण येता. मोदक कसे चांगले मऊ लुसलुशीत होये ना, तो उकड म्हणजे उकडीचा पीठच व्यवस्थित झाला ना तरच मोदक खाऊक ती मजा असता चांगली. आता हातात सोसात तसं आपण हलक्या हलक्या हाताने मळून घ्यायचा. उकड एका पसरट भांड्यात काढून घेतली की वायच असा ह्या त्याच भांड्यात पाणी घ्यायचा आणि जरासा हाताने शिवरून शिवरून ह्या पीठ मळून घ्यायचा चांगला. वायच पाणी किती घ्यायचा, हात पण भाजत नाही आणि पिठात व्हाया तर पाणी पण लागतं. असं पाण्याचा हात घेतलो ना तर पीठ आपला चांगला मळान येतं. असा हाती थोडा थोडा असं पाणी लावायचा आणि उकड चांगली मळून घ्यायची मऊसूत. आपली उकड कशी चांगली मळून झाली कसा चेक करायचा, गोळो घ्यायचो आपल्या मोदकाक होयो तेवढं. हाताक वायस तूप लावलंय, तुम्ही तेल पण लावा आणि मग गोळा हातावर असं मळून असं प्रेस करायचं. कडेन जर आपलं गोळं फाटलो नाही, तडा गेली नाही तर समजायची आपली उकड चांगली मळली. आणि जर कडेन अशी तडा गेली तर परत ही उकड पाणी लावून लावून मळायची. आता आपण ह्या गॅसवर दुसरी भाजी फोडणीची घालूची हा म्हणून मी ही भेंडीची भाजी दुसऱ्या गॅसवर ठेवलाय. आता ती शिजत इली, त्याच्यात आपण 4-5 कोकमा घालून घेऊया आणि मीठ घालूया चवीपुरता. आता मगाशी हे वहिनीन वाटे करून ठेवलेले, तर हे वाटो माझ्या अंदाजान भेंडीच्या भाजीचो असा, तर मी या एका भेंडीच्या भाजीत घालून घेत आहे. अशीच मी आता थोडा वेळ एका गॅसवर ठेवतली आणि 1 मिनिटात उतरवतले. आता आपली भेंडीची भाजी झालेली आहे असा. तर आता आपण ह्या दुसऱ्या कढईत कारल्याच्या भाजीत फोडणीत घालूया. आता आपली कढई तापली, आपण फोडणीपुरता तेल घालूया जरा वायचा, कारण आपण कारल्याच्या भाजीत पाणी नाही घालतलो. तेल तापला की आपण ह्याच्यामध्ये कांदो फोडणीत घालूया. कांदो आपण चांगलं तेलात परतवून घेऊया. कांदो तेलात परतवून झालो की ह्याच्यात आपण मिरची घालूया. 2 मिरची, हिरवी मिरची जी मी यामध्ये उभी चिरून घेतलंय. गॅस आपलं बारीक करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये ह्या कारला आपण तेलात चांगला परतवून घेऊया. आपल्या आवडीनुसार ह्याच्यात तुम्ही हळद मसाला सुद्धा घालू शकता. चांगली तिखट भाजी होते. आता आपली ही सर भेंडीची भाजी शिजलेली असा ही बघा. आता ती मी या गॅसवरून उतरवून या गॅसवर बारीक गॅसवर कारल्याची भाजी शिजत ठेवत आहे, म्हणजे काय आपली भाजी खालून लागायची नाही. आता त्याची भेंड्याची भाजी झाली आहे. कारल्याची भाजी शिजाक जरा वेळ लागता, मग ती शिजत ठेवल्या ना तिने वाफेवर. आता त्याका मी हवे मोदक वळूक बोलवते वायच, पटकन होतील ना. मग मधल्या गॅसवर आपला पाणी ठेवला की झाला. आता ह्यो मी गोळो घेतलोय, हातात तेल नाही तर तूप लावायचा. आता मी तूपच लावतोय. गो आता भाजी ते मुरत ठेवलंच तर ये आता वायच मोदक वळवू. चला मोदक वळूया. पटकन होती ना, मधल्या गॅसवर ते मोदक ठेवूक होतील. आता गोळो घेतलोय मी, बारीक पेड्याच्या पेक्षा लिंबापेक्षा वायच मोठो घेतलोय. आता तुमका काय सांगाक नको, मोदकाक किती मोठो वयो बारीक वयो मोदक तसं तुम्ही गोळो घेवा. हाताच्या बोटान अशी अशी अंगठ्यान पारी वळवत जायची. 2-3 बोटांचो दाब द्यायचो असता आणि पारी ही पटापट पटापट अशी वाटीसारखी वळवायची. ही अशी खोलगट झाली की या सारान असा चमच्यान घ्यायचा, एकसारख्या घ्यायचा. मी तुमका पारी बनवून देतय, तुम्ही मग ह्याचे पाकडे पाडा आणि हाता कसा तूप चोळून घ्यायचा आणि भुतूर बोट घालून ही पारी खालपर्यंत अशी दाबत यायची. मग त्याचे कळे ना बरे येतात. मी थोडी उलटी पद्धत करते. मी पहिल्यांदा असे पाकळे काढून घेते आणि नंतर सारण भरते. आणि नंतर ह्या एकाच दिशेन डाव्या तर डाव्या उजव्या तर उजव्या एकाच दिशेने मोदक वळवायचो आणि हे पारे जे आपण काढलो पाकळे ते असे वर करान मिटान घ्यायचे. असे किती पाकळे झाले? 8 काय 9 झाले. जर तुमका जास्त पाकळे व्हायत ना तो गोळो पण मोठो घेवचो लागतलो, पण तो मोदक खायचा ते उभो नाही होत, बसको होता. मग तो का असं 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 करूचो लागतलो. आता असे मी करून घेतोय, तोपर्यंत तुम्ही ताई सरसचं मोदक बघा.
हे बघा आता मी पहिले याचे पाकळे केले. आता ह्याच्यात असा मी या चमच्यान सारण भरतलंय. जरा जास्तच सारण भरूचा म्हणजे मोदक मस्त लागता. आता मी याच्यात सारण भरून घेतलंय. थोडी उलटी पद्धत पण माका असाच जमता. आणि नंतर हे आता पाकळे आता मिठावय म्हणून आता एका दोन्ही हातान असा एकत्र करूया. हे बघा असे पाकळे मिठावय म्हणून माझं पण आकार इलो. बघा ही अशी माझी पद्धत. आता तुमका जशी आवडतं तसे तुम्ही करू शकता पण दोन्ही पद्धती नक्की सोप्या असतात. तुपाचा बॉट घेतला की अंगठो भुतूर दाबून पाठची बोटा अशी दाबत जायची. वरचेवर आपण मोदक केले ना की काय नाही. आता आमच्याकडे दर महिन्यात संकष्टी पकडतात त्यामुळे मोदक हे असतातच. त्यामुळे ही मस्त प्रॅक्टिस झालेली आहे मोदकाची. पटकन होतात की नाही. बघा आकार सारखोच इलो. आम्ही दोघांनी केले मोदक. ह्यो मिया केलंय ह्यो वहिनीन केलंय. पद्धत वेगवेगळी पण आकार सारखोच. अळूची गाठी रवल्यात वालीची भाजी रवल्या पण मोदकाचा पीठ कसा वाळलेला ना की मोदक मग बरो नाही लागतो आणि मध्येच मग ते मोदक तडाकतले कारण तांदळाचा पीठ सुकता ना म्हणून त्याका तडाकलेले मोदक दाखायनच नाही ना गणपती. म्हणून आता काय म्हटलं की आधी मोदकच करून घेऊया. ते गॅसवर उकडत ठेवले की भाजी 2 गॅसवर घालूक येतले कारण आजचो पहिलो मान काय गणपतीचो मोदकाचो. आता संकष्टी करूक लागला ना म्हणून तेवढे तरी त्याला जमूक लागले. नाही तर मी सरळ साचो घेऊ होत त्या साच्यामध्ये पीठ घाली होते मग सारण घालूचा साचो बंद करूचो आणि उघडूचो तयार मोदक. शॉर्टकट आयडिया बरोबर की नाही. आणि तो येता पण मस्त दिसता पण बरोबर. पण नंतर माझ्या लक्षात काय योग लागला माहितीये त्या साच्याच्या मोदकामध्ये पीठ जास्त लागता आणि आतला सारण कमी म्हणून ते असं लागतं जसं काय मी पीठच खाते. म्हणून म्हटलंय चल प्रयत्न करून बघूया यो मोदक जमतात काय नाही. पण आता त्याच्या मानान बरे योग लागले त्याका. बघा गणपती बाप्पा खुश होतो. आता या कारल्याच्या भाजीत मी अर्धा चमचो मसालो आणि पाव चमचा हळद घालून घेतोय. आता हे चवीपुरती मीठ आणि थोडा वरसून खोबरा. आता परत या सगळा एक जीव होऊ ढवळून घेऊया. थोडा वेळ वैनिक मदत करूक गेलेलं आहे मोदका वळवू. आता माझी ही कारल्याची भाजी सुद्धा शिजत इलेली असा. तोपर्यंत आता वहिनीचे मोदक झालेले आहेत सगळे वळवून 11 मोदक. तोपर्यंत मी या मोठ्या गॅसवर पाणी ठेवतोय मोदक उकडाक. मोदक उकडूक भांडा घेतलंय त्याका मी हो तुपाचो हात चोळतोय. तसा मी हळदीचा पान घालतलंयच बुडी तरी पण वायस तेल किंवा तुपाचो हात चोळूकच होयो. आता ही हळदीची पानं चांगली स्वच्छ धुवून घेतलंय आणि ती आता याकच पान मी बुडी घालतलंय आणि हे मोदक आता लाईनीत आपण लावून घेऊया. उपास असले ना उपासाचे कार्यक्रम किंवा गणपतीचो नैवेद्य वगैरे तर भरपूर वाजतात. किती पूर्वतयारी केलास आणि किती माणसं हाताखाली असली ते वाजूचे जे वाजतलेच. वायच असं तुपाची धार जरी सोडलास किंवा असा बोट लावलास तुपाचा तर ते बरे उकडल्यावर बरे दिसतात. वायच्याची केसरची काडी लावली तरी बरे दिसतात. हे बघा अशी. हे आता ही पानं आहेत ना हे अशी झाकून घेऊ पाहिजे. हळदीच्या पानाने वास सुगंध बरो येतात. तया लावलंय झाकण. हे पाणी माझा तापला म्हणजे उकडूक काय 10 मिनिटं लागतली. आता हे मोदकाचा भांडाच आम्ही आणलंय मोदक ठेवून या खाच्यात घुसवतलंय. मोठी गॅस करतलंय आणि 10 मिनिटात आपले मोदक तयार. मी आता पडवळची भाजी घालतोय. मोदक उकडतात तकडे. मी आता पॅन मध्ये तेल घालतोय. व्हायचंच भाजी आहे थोडी त्यामुळे अर्धा चमचाच तेल बस. आता इथे माझा सुद्धा पॅन तापला त्याच्यामध्ये आता मी सुद्धा तेल घालतोय. मी सर अळूचे गाठी फोडणीत घालतोय. तेल तापला आता आम्ही कांदो घालून घेतो. अळूच्या गाठी आणि मी पडवळच्या भाजी. कांद्याबरोबर माका अळूच्या गाठी लसूण सुद्धा वय फोडणीत म्हणून हे 7-8 लसूण मी अगोदरच बारीक चिरून घेतलंय ते सुद्धा फोडणीत घालतोय. आणि आता आपण या एकत्र आता ढवळून घेऊया. आणि मी ह्या कांद्याबरोबर हिरवी मिरची घालतोय. एकच हिरवी मिरची मधून चिरून घेतलंय. बारीक करूची गॅस फोडणे. माका कांदो लाल पण आणि लसूण सुद्धा लाल होईल. दोन्ही गोष्टी लाल होईल. वाय जरा परतूचा त्याला जास्त लागतला पण वय झाले कांदो लाल. मी आता या पडवळ हातीन असं त्यांना घट्ट पिळून दिला ना सरोजनी तर हातीन असं सोडून घालते. या बघा आता मी या अळू फोडणीत घालून घेतोय. अळूचे गाठी जे असतात ते मी या फोडणीत घालते. असे सुटले तरी काय वांदो नाही शिजतला. अळू शिजाक काय जास्त वगात लागला नाही.
मी आधी माझ्या भाजीत पाणी नाही, ही नुसती फक्त तेलात तेलावर परतले आणि वाफेवर शिजवतले. आणि अगदी जून तुमचा पडवळ असाल तर पाण्याचा हपकारो मारायचा. आता ह्याच्यात मी थोडासा पाणी घालून घेते म्हणजे अळू आपला चांगला मेणान शिजताला. आता ह्याच्यामध्ये मी थोडस हळद आणि मसाला सुद्धा घालते म्हणजे चव आपली खूप छान लागता. अर्धा चमचा हळद घातलाय. आता मी याच्यात मोठो 1 चमचो मसालो मालवणी घालून घेतोय. मीठ पण घालतो हाती बरोबर. नको जरा वाय झका आळाने, कारण अगोदर मीठ घातला ना तर ही भाजी कशी आळता मग अंदाज येणार नाही. खारट उगाच झाली तर नाही घालायचं. हळदच घालतले मी, मसाल्यात नाही करीत आहे. हळद आणि खोबरा, हळद आणि खोबरा आणि वाईस मीठ नंतर जर अशी शिजली काय बघायची आणि मीठ, ती झाली आपली पडवळची भाजी. पण ह्याच्यात अजून माका अळूच्या भाजीत अजून एक घालूचा, ती म्हणजे कोकमा. कारण अळू कसता खाज ना, मग कोकम घातली की त्याची खाज कमी होता. आता ही आपली चांगली तेलात परतून झाली. आता ह्याच्यावर मी घालते खोबरा. हळद लावला ता होय, हळद घालूची. तशी हळद नाही घातली तरी चालता, असं काय नाही. पण थोडासा कलर कलर बरो दिसता. वायच घालतय पाव चमचोच, नाही तर अडूक होतली. काय म्हणतात तुम्ही? माझी आई म्हणता म्हणजे सासू, हळदीचं प्रमाण जास्त घालायचं आणि आडूक लागता. आता आडूक म्हणशाल तर काय कडवट लागता. आता ह्या खोबरा आणि हळद मी चांगली सगळीकडे मिसळून घेतलंय बघा. अरे पण तुमच्या मोदकांचा काय 10 मिनिटं झाली की नाही? आता त्या सर्वांनी सांगितल्याबरोबर कलर बरो येईल हा भाजी अगदी कुलान. मोदकाचे अजून हळद 5 मिनिटं होत. 5 मिनिटं आहात ना. मग आता ही तुमची पडवळची भाजी झाली तर आता शेवटची भाजी रावली ना, वालीची भाजी ना, ती पण होतली. मीठ घालूचा रावला. होय होय, आता काही गडबडीत मीठ रवाचा. मीठ रवला घालूचा. ही काय आळला नाही आहे भाजी, मी घेतोयच घालून. आता इसरानं डबल जाता नाही, घातला तर काय नाही, इसरला तर हरकत नाही, परत घालूक घेता पानावर. नाहीतरी आपण मीठ घेतो पण डबल नाही घालायचा. आता मी अर्धो चमचो पाव चमचो मीठ घातलंय. आता मी अळूच्या भाजीवर आता थोडंसं झाकण ठेवते म्हणजे भाजी पटकन शिजतली, नाही तर एका वगत लागतो. मी पण थोडी वाफ देतोय पडवळच्या भाजी, ही पण चांगली शिजात. फक्त 2 मिनिटात वाफ देतले. भाजी शिजत तोपर्यंत आपली 10 मिनिटं झालीत. मोदक बघूया. वायच गरम लागता भांडा. पानान कलर बदलल्यान म्हणजे आपले मोदक झाले. आता काय करायचा, पाण्याचा हात घ्यायचो आणि असे बघायचे. पीठ दसत नाही तर आपले मोदक उकाळले. झाकण परत ठेवतोय आणि गॅस बंद करतोय. त्या गरम पाण्यात जेवढे उकडायचे तेवढे उकाडतील. आता मी जरा उघडून बघतोय माझी भाजी शिजली का नाही. नाही अजून शिजायची बाकी आहे. तवसर मी ही कोकमा सुद्धा 4-5 जी बारीक करून घेतलंय ती घालून घेते म्हणजे ती व्यवस्थित शिजतली भाजी बरोबर. परत एकदम माका झाकण ठेवचं लागतं. तुमची शिजली का नाही पडवळची भाजी? बघतोय. मस्त वाफ येईल आणि कलर वरनं वाटतं ही शिजली. तरी पण मी दाखवते तुमका. कधी कधी पडवळ शिजायला जास्त वेळ लागतं ना, जून असतं, काय असतं पडवळची कवळी पण असतात. कवळी असली तर ही चिरते वेळीच आवाज येत होतो बुतूर. यो बघा मस्त शिजला, आपली पडवळची भाजी झाली. आता हयसर मी वालीची भाजी घालून घेतोय. तोपर्यंत थंय आपले मोदक पण झाले आणि आपली रटामटा ही पण शिजता. अळूची गाठी आहे, कोथिंबीर घालतोय, खोबरा घालतोय आणि आता परत झाकण ठेवून गॅस घालवतोय. अळूचे गाठी शिजले, त्याच्यात मी चवीपुरता मीठ आणि खोबरा घालून घेतोय. आता परत एकदा हे का थोडीशी भाजी खोबरा आणि मीठ मुराने म्हणत झाकण लावून घेते. आता आपले अळूचे गाठी तयार असत. थोडंसं आपण ढवळूया. जास्त ढवळले तर अळूचे गाठी असे मोडतात म्हणून हलक्या हाताने ढवळून घेऊया. को नक्की शिजले ना. होय होय होय, बघा पानाचा कलर बदललो नाही आणि ही पाना सुद्धा नरम पडली. नरम पडली. होय होय होय, अशी मोडली जातात म्हणजे आपले अळूचे गाठी शिजले. झालं. सगळ्यात शेवटला आपली वालीची भाजी ती फोडणीत घालतोय. आपलं पॅन तापलो. वालीची भाजी पण व्हायचंच म्हणून मी अर्धच चमचो तेल घातलंय. तुमका सांगा गावात वालीची भाजी ना एकदम कोवळी कोवळी गावता. हिसर ना वायच जरा जूनशी गावता. शेवटी मुंबई ती मुंबई. आणि आपण फ्रीज मध्ये सुद्धा ठेवतो ना. कारण आईने सांगितलं ना कंटोळ्याच्या भाजीत गावात गावता फुकट, मुंबईत गावता विकत. त्याला आपला तापला. आता ह्यो नेहमीप्रमाणे कांदो घातलोय. आता या बहिणी आये करत होतात ना. माझ्या आईने शिकलेली एक गोष्ट सांगताय. ती काय करता,
सगळ्या भाजी आहेत ना ह्या खोबऱ्याचं तेल असं वायच वरून शिवरता आणि काय सांगता माहितीये ह्या खोबऱ्याच्या तेलात चव वाढता. तुम्ही सुद्धा असं करून बघा. ही तिची टीप हा बाबा माझ्या आईची. होय होय, शेगल्याच्या भाजीत सुद्धा वरसून असा खोबरा घातलास, खोबऱ्याचं तेल घातलास ना त्या पण म्हणजे पाल्याच्या भाजीत घालायचाच. मी सांगले ना बिना तेलाची भाजी केली ना की वरसून असा खोबऱ्याचा तेल घातला ना तर बरी चव लागता. आता मी कांद्याबरोबर मिरची पण घातलं. आता माझी अळूचे गाठी तर झालेले असतात. आता मी गॅस बंद करून घेते आणि तू आपली तयारी करून घेतोय. होय होय होय, आपलं हरताळकीचा उपास सुद्धा सोडचा. तसं जो व्हिडिओ आम्ही आधी दाखवायचो तरी सुद्धा मनात तसा की हरताळकीचा उपास हा 4 तर वाजले रेसिपी दाखवायचं. पण पटकन झाली हा. माझ्या मते 1 तास लागलो आमका या सगळ्या जेवण बनव. पूर्व तयारी केली तर अर्धा तासच होता. आता मी टॅमॅटो राहुलं म्हणून घालतोय. तसं घातल्यान चव पण येता. वालीच्या भाजीत सहसा घालत नाही टॅमॅटो, पण घालतोय मी आपलं चव बरी लागता. रवलं तर पोरं आवडीन खातात. होय, बारकी पोरगी अशी कलरफुल बघितला ना तर आवडीन खातात. आणि माझ्या दुर्वांकला आवडता वालीची भाजी. तिखट करतात की गोडी? गोडी गोडी. हा आता म्हटल्यात ना दुर्वांका आवडतं. हा, हिरवी मिरची घातलंय ना मी म्हणून गोडी. आता ही वाली घालतोय. कवळी भाजी असत तर पाण्याचा हपकारो मारायचो नाही, पण ही वाईट जरा कवळी नाही असा. हिरवी हिरवी गार असता कवळी भाजी आणि शेंगो पण त्याचे बारीक असतं. हे जरा गुळ आधीच दिसतं शिजल्यासारखे. हे बघा ना, हे असे सफेद सफेद वाटतात ना तर समजून जावता की ही भाजी कोवळी नाही. ही बघा कोवळी भाजी एकदम हिरवी हिरवी गार असते. ही पोपटी भाजी. माका वाटतं तुमका ह्याच्यात ना थोडस पाण्याचा हक्को मारूच लागतो. होय होय, घालूचाच लागतला. पाण्याचा हपकारो मारतले आणि परत ताटात पण वरती वाफेवर पाणी ठेवतले तरच ही शिजत. असा मी एका ताटात पाणी घेतलंय आणि हातीन असा घेतोय आणि असं हे हपकारो मारतोय. व्हायचा मुठीत जेवढा पाणी येईल तेवढाच आणि त्याच्यात ताटातलं पाणी मी असा या वाफेवर ठेवते. गॅस मंद आचेवर ठेवायचा, जास्त मोठी नाही ठेवायची. आता आपली भाजी वायच पाणी हा बघा. तुम्ही हातीन उचललात ना ताट? होय होय. आता चटके लागतात तेव्हाच भाकर होय होय, तेवढ्या चटकी सवची सवय सगळ्यांना असता. आता मी मूठभर खोबरा घेतलंय. असे बारीक सारीक चटके लागतात. काही लक्ष दिलं तर जेवण सगळाच रवाच. खोबरा घातलाय. वालीच्या भाजीत पण हळद घालत नाही. कारण काय? या हळद म्हणजे थोडी कलर येऊ. हळदीनंतर आपली कोथिंबीर आणि मीठ. तुम्ही विचार करत असाल ना कॅमेरामध्ये सरोज नाही दिसत आहे, थोडीशी भांडी घासून घेते ना. होय बाय, जेवण करूचा म्हटलं भांड्याचा खटारो काय कमी पडता. आता परत मी मिठाचे हात आहेत ना परत असं पाण्याचा हपकारो घेतोय आणि असं शिवरतोय. यो बघा, गॅस आपली मध्यमच ठेवलेली आहे. आता या सगळ्या ढवळून घेते. खोबरा, कोथिंबीर, मीठ आणि बारीक गॅसवर आता ही वाफेवर 2-3 मिनिटात शिजतली. आता यो कोचलेलं पदार्थ काढूया. आमचं जेवण करून झाला. आधी गणपतीक फुल घालूचा म्हणून वाईट जरा सारखे करून जाऊ खोया ना. तसा जेवण तर झाला. 1 तासात सगळा जेवण झाला. एकान चिरून घेतल्यान, एकान वाफून घेतल्यान, एकान फोडणीक घातल्यान, एकान कुकर लावल्यान. बरोबर 1 तास लागलो. आणि असाच तुम्ही उद्या या गणपतीक जेवण करा. परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्याकडे जशी पद्धत असा गणपतीच्या पहिल्या दिवशी 5 भाजी करूची आणि नैवेद्य म्हणून उकडीचे मोदक. तो व्हिडिओ आज आम्ही तुमका पूर्ण दाखवलो. तुम्ही म्हणशाल आता गणपतीच्या आधीच कसो, पण आम्ही आधीच दाखवतो. आधी नाही दाखवलं तर तुम्ही बघतलाच कधी आणि करतलाच कधी. म्हणून नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा.